बदलापूर जवळ किंवा उल्हासनगर किंवा कल्याण जवळ राहत असाल, जवळपास राहत असाल तर तुम्ही माहिती काढा या डॅमची। हा बॅरेज डॅम उन्हाळ्यासाठी खूप छान आहे आणि तुम्ही कॉलेज बॉय असाल, तुम्ही बॅचलर असाल तर नक्कीच इथे या आणि मजा करा। खूप छान हा डॅम आहे, याचं नाव मी तुम्हाला सांगतो आणखी एक, बॅरेज डॅम बदलापूर रोडवर आहे। तर चला आता मी स्विमिंगचा आनंद घेतो। जास्त खोल पाणी नाहीये, मी उभा आहे, एवढीच उंची आहे। कमेंट करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका। परत एकदा भेटू अशाच एखाद्या इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय। मी खालून येतो वर, कसं गॉगल कुठे गेला? गॉगल अरे गॉगल पाण्यात गेला यार। तुम्ही पण काय, ते बंद कर बंद कर बंद कर बंद कर।